My dear brothers and sisters, St. Paul says in the Romans chapter 13, verse 1 and 2, all of you must obey the government rules. Everyone who rules was given the power to rule by God, and all those who rule now were given that power by God. So anyone who is against the government is really something God has commanded. Those who are against the government bring punishment on themselves. I bring greetings in the most holy name of our Lord and Jesus Christ. I hope that I find you in the best of your health and spirit. In accordance with the speech of the Honorable Prime Minister of our nation, Sri Narendra Modi ji, and in view of the extraordinary circumstances and potential health hazard due to the threat of the coronavirus, I, Right Reverend M.U. Kasab, Bishop of Marathwada Diocese and the Episcopal Commissary of the Nasik Diocese, hereby decree that all the churches which comes under the auspices of the CNI Marathwada Diocese and the Nasik Diocese to indefinitely suspend every church service, holy mass, and any such activities that could result in the public gathering within the churches and its premises till further notice. My dear people, the entire nation is undergoing through turbulent times, and we the people, the body of Christ, should unite and lead the way in demonstrating national awareness, public safety, respect to the law of land and to our government authorities, and thus set an example for our brothers and sisters of different faiths of our great nation to follow. I want to reassure that the church is with you and your family at every moment to this crisis, and it is my belief that with the power of the prayer and the might of the Holy Spirit, we shall and will overcome this calamity. Till then, I request you to kindly remain social distance, remain indoors, avoid unnecessary traveling, and pray for our nation and our brethren, for your convenience and safety, and to provide you with much needed spiritual guidance and prayers. I request you to visit our YouTube channel and subscribe to it. Again, I repeat, please to visit our YouTube channel and subscribe for seeing and downloading sermons and prayers from the safety and comfort of your home through your smartphones. Christchurch Cantonment Aurangabad will be streaming sermons video in Marathi Sundays, Wednesdays and Fridays till the notice period is served. Finally, I pray to our Lord and Savior Jesus Christ to guide us through the valley of death and lead us to lie down beside green pastures and lay us beside quiet waters. Amen. May God bless you all, our nation and the world. Thank you.
प्रियजनः संत पौल रोमकर पत्राच्या 13व्या अध्यायात आणि पहिल्या दुसऱ्या वचनामध्ये असे लिहितो, प्रत्येक जनाने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अधीन असावे, कारण देवापासून नाही असा अधिकार नाही. जे अधिकारी आहेत ते देवाने नेमलेले आहेत, म्हणून जो अधिकाराला आड येतो तो देवाच्या व्यवस्थेस आड येतो आणि आड येणारे आपणावर दंड उडवून घेतील. प्रियजन हो, आपल्या प्रभू ख्रिस्ताच्या अतिपवित्र नामात सर्व लहान थोरांना व प्रेमपूर्वक अभिवादन. मला आशा आहे की तुम्ही सर्व निरोगी आणि आत्म्याने आनंदित असाल. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या आवाहनानुसार आणि करोना विषाणूच्या धोक्यामुळे झालेल्या विलक्षण परिस्थिती आणि संभाव्य आरोग्यास होणाऱ्या धोक्यामुळे मी राईट रेव्हरंड एम एम कसाब मराठवाडा धर्मप्रांताचा व नाशिक धर्मप्रांताचा प्रभारी बिशप या नात्याने असे जाहीर करतो की चर्च ऑफ नॉर्थ इंडियाच्या मराठवाडा आणि नाशिक धर्मप्रांताच्या अधिपत्याखाली येणाऱ्या सर्व चर्चेसमध्ये केल्या जाणाऱ्या सामुदायिक भक्ती पवित्र सहभागिता आणि अशा प्रकारच्या सर्व धार्मिक विधींना अनिश्चित काळासाठी चर्च व तिथल्या परिसरातील सार्वजनिक मेळाव्यास पुढील सूचना येईपर्यंत स्थगित करण्याचे आदेश देत आहे. माझ्या प्रिय लोकांना, सर्व राष्ट्र ह्या भयानक काळातून जात आहे आणि आपण आपल्या देशात देवाची प्रजा त्याच्या हातची कळप या नात्यानं ख्रिस्ताच्या शरणाचे अंग एकत्र देऊन राष्ट्रीय जागरूकता, सार्वजनिक सुरक्षा, देशाच्या कायद्याबद्दल आणि आपल्या सरकारी अधिकाऱ्यांना आदर दर्शविला पाहिजे आणि असे करून हे अनुसरण करण्यासाठी आपल्या महान देशातील आपल्या देश बंधू भगिनींसाठी एक कित्ता गिरविला पाहिजे. या संकट काळाच्या प्रत्येक क्षणी तुमचे चर्च तुमच्या बरोबर पावलास पाऊल टाकून तुमच्या व तुमच्या कुटुंबियासमवेत आहे आणि मला खात्री आहे की प्रार्थनेच्या बळाने पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने आपण या आपत्तीवर नक्की मात करू. तोपर्यंत मी आपणास विनंती करतो की सामाजिक अंतर कायम ठेवा, घरामध्येच राहावे, अनावश्यक प्रवास करणे टाळावे आणि आपल्या देशासाठी आणि आपल्या देश बांधवांसाठी प्रार्थना करावी. आपल्या सोयीसाठी आणि सुरक्षिततेसाठी आणि आपल्या आध्यात्मिक मार्गदर्शन प्रार्थना उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील आहोत. माझी आपणास विनंती आहे की आपण आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि आपल्या स्मार्टफोनद्वारे आपल्या घरच्या सुरक्षिततेत आणि सुखसोयीतून प्रवचन आणि प्रार्थना पाहण्यासाठी आणि डाउनलोड करण्याकरिता चॅनलला कृपा करून सबस्क्राईब करा. नोटीस मुदतीपर्यंत क्राइस्टचर्च कॅन्टोनमेंट औरंगाबाद दर रविवार, बुधवार आणि शुक्रवारी मराठी भाषेत देवाचा संदेश व प्रार्थना व्हिडिओद्वारे प्रसारित करेल. शेवटी मी आमच्या प्रभू आणि तारणारे ख्रिस्ताला प्रार्थना करतो की संपूर्ण जग मृत्यूच्या दरीतून जात असले तरी तो आम्हाला म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त आम्हाला हिरव्यागार पूर्णात बसवी आणि संत पाण्यावर नेईल. आम्ही देव आपल्या सर्वांना आमच्या राष्ट्राला व सर्व जगाला आशीर्वाद देवो. धन्यवाद.